नमस्कार सर्वांना. चला तर आज आपण बघत आहोत गाजराचा हलवा. तर छान असा गाजराचा हलवा तयार करायचा आहे. तर त्यासाठी बघूया साहित्य काय काय घेतलं आहे आपण. ते अर्धा किलो गाजर आहे, ते खिसून घेतलेत व्यवस्थित. सर्व गाजर स्वच्छ धुवून खिसून घ्यायचे. हे बघा अर्धा किलो गाजर आहेत, एक मोठी वाटी दूध आहे, साखर, तूप आहे, ड्रायफ्रूट आहेत सुके, इलायची पावडर आणि मावा. तर बघूया आता. एक कढई घ्यायची मोठी, त्यामध्ये तूप टाकून घेतले आणि त्यात आपण खिसून घेतलेले गाजर टाकायचे. सर्व गाजर व्यवस्थित तुपामध्ये अगोदर फ्राय करून घ्यायचे. छान असे सगळीकडे तुपाचा गाजरामध्ये छान सुगंध जाईल असा. 2-3 मिनटं परतल्यानंतर असा कलर आला गाजराला मस्त. त्यामध्ये आता आपल्याला एक मोठी वाटी दूध टाकून घ्यायचे. बघूया. सर्व दुधामध्ये गाजर व्यवस्थित शिजू द्यायचे. छान असे तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे सर्व साहित्य घेऊ शकता, कमी जास्त. मी गाजर कमीच घेतले होते म्हणून सर्व क्वांटिटी कमीच ठेवली आहे. छान गाजर व्यवस्थित शिजून घ्यायचे. दुधामध्ये दूध आटेपर्यंत शिजवायचं. गॅस मोठा ठेवायचा नाही, स्लो गॅसवरच आटू द्यायचं, तरच चव छान येते. मस्त आपले गाजर शिजतात आहे. हे बघा कलर पण चेंज होतोय. तर झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी शिजवून घ्यायचे. एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे एकदम मऊ असा आपला गाजराचा हलवा तयार होणार आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं, खाली चिटकू द्यायचं नाही आणि गॅस मोठा ठेवायचा नाही. हळूहळूच आपलं दूध आटू द्यायचं. आता मावा टाकून घेऊया. मावा पण मी कमीच ठेवलाय. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त टाकू शकता. नाही टाकलं तरी काही हरकत नाही. बिना माव्याचा पण हलवा छान होतो. मस्त सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी साखर टाकली आहे. साखर पण मिक्स करून घ्यायची. साखरेचं थोडंसं पाणी सुटतं. हे बघा. तर सुके ड्रायफ्रूट टाकलेत आणि इलायची पावडर. इलायचीने छान असा सुगंध येतो. छान चव पण येते इलायची पावडरने. आता मस्त आपला गाजराचा हलवा तयार व्हायला आला. हे बघा कलर पण चेंज झाला आहे मस्तपैकी आणि मस्त आपला गाजराचा हलवा पण तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा. खूप छान झाला होता गाजराचा हलवा. वरून थोडंसं तूप टाकले, तुपाने छान फ्लेवर येतो. मस्तपैकी तयार आहे आपला गाजराचा हलवा. एका प्लेटमध्ये आता काढून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. थँक्यू व्हिडिओ बघितल्याबद्दल.